विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आहे 22 मार्च, रविवार आहे, लक्षात घ्या। आणि आपण सगळ्यांना माहिती आहे आज आहे जनता कर्फ्यू। आपण तो उत्स्फूर्तपणे कर्फ्यू पाळायचा, लक्षात घ्या। कर्फ्यू हा शब्द ना मी अगोदर लहानपणी ऐकला होता बरं का, पिक्चर मध्ये बघितला होता की मी नंतर चौकशी केलं, मी खूप माहिती कळाली, घाबरायचो मी कर्फ्यू शब्दाला। का मी पिक्चर मध्ये बघितलं होतं की कर्फ्यू असेल तर बिलकुल घरातून बाहेर पडायचं नाही, बाहेर पडले की पोलीस पकडतात, अक्षरशः काय काय वेळेस दंगे वगैरे असतील तर पोलिसांना गोळ्या मारण्याचे आदेश असतात, लक्षात घ्या। पोलिसांना गोळ्या मारण्याचे नाही, पोलीस तुम्हाला गोळ्या मारणार जर तुम्ही बाहेर पडला तर, लक्षात घ्या। मेन पॉइंट काय माहितीये का, जोक्स जाऊ दे, आपल्याला हे पाळायचं आहे। आणखीन काय सूचना आहेत आपल्याला बघा की 5 वाजता सगळ्यांनी बाहेर आपल्या गॅलरीजमध्ये किंवा घराच्या बाहेर तिथंच येऊन टाळ्या वाजवायच्या आहेत, लक्षात घ्या। कुणासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत? जे लोक आपल्यासाठी दिवस रात्र काम करतायत, मग ते पोलीस आहेत, नर्सेस आहेत, डॉक्टर्स आहेत की जे अहोरात्र आपल्यासाठी काम करतात, एअरपोर्टवर त्यांचं स्क्रीनिंग काम करतात, ते सगळ्याच ठिकाणी, लक्षात घ्या। मग त्यांच्यासाठी त्या टाळ्या असणार आहेत, लक्षात घ्या। बरं, आता असं आहे, हे जनता कर्फ्यू आहे तो मान्य आहे मला, पण आपण एक जबाबदार नागरिक म्हणून ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत। पण आपण काही न्यूज अशा बघतोय, म्हणजे तुम्ही कालची परवाची न्यूज माहिती असेल की ती कुठली सिंगर ती लंडनहून आली, लखनौला पार्टीमध्ये गेली, तिथं पार्टीमध्ये बऱ्याच जणांना इन्फेक्शन झालं किंवा इन्फेक्शन तिच्यामुळं पसरेल अशी गोष्ट निर्माण झाली। मग अशा गोष्टी खरं म्हणजे टाळायला पाहिजेत। एक जबाबदार व्यक्ती म्हणून आपण स्वतःहून काळजी घेतली पाहिजे, घरातून बाहेर नाही पडलं पाहिजे, लक्षात घ्या, कारण हे थांबवायचं आहे आपल्याला। बरं, हे झालं जनता कर्फ्यू बद्दल। आता महत्वाचं म्हणजे काय, आपली स्ट्रॅटेजी। बरं, आज काय करूया आपण, तर मी काय ठरवलंय बघा की मला फिजिक्स मधला ना 11 स्टँडर्डचा रे ऑप्टिक्स जो सिलेबसमध्ये आहे, म्हणजे थोडक्यात बहुतेक त्यात रिफ्रॅक्शन ऑफ लाईट हा पण टॉपिक आहे, तो मला कव्हर करायचा आहे, म्हणजे मला करून घ्यायचा आहे क्लासमधल्या मुलांकडून। ओके, म्हणजे बघा ह्याचे ऑलरेडी मी 3 व्हिडिओ तयार केलेत, पण ते 3 महिन्यापूर्वी मी तयार केले होते, लक्षात घ्या। थोडासा थेअरी पार्ट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, पण ते बघा व्हिडिओ, फॉर्म्युले क्लिअर होतील। मग त्यात प्रिझम फॉर्म्युला आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत, तो व्हिडिओ बघाच। आणि त्यात मी सीईटीला कोणते क्वेश्चन्स आले होते ते पण एक्सप्लेन केलेत। मग फिजिक्समध्ये काय सांगा, रे ऑप्टिक्स। बरं, आता रे ऑप्टिक्स करत असताना करायचंय काय बघा, समजून घ्या। वेव्ह थेअरी ऑफ लाईटची पण तुमची तयारी व्हायला पाहिजे। आता वेव्ह थेअरी ऑफ लाईटमध्ये तुम्हाला अतिशय सोपे प्रश्न असतात रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सशी संबंधित, पण ते गेल्या वर्षी रे ऑप्टिक्समध्ये पण होतेच, लक्षात घ्या, रिफ्रॅक्शन ऑफ लाईटमध्ये। बरं, आता कसं आहे बघा, कुठल्या कुठल्या कन्सेप्ट आहेत, मग क्रिटिकल अँगल, ओके, त्याच्यानंतर सांगतो टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आहे, रेनबो आहे, प्रायमरी रेनबो, सेकंडरी रेनबो आहे, प्रिझम फॉर्म्युला आहे, मिनिमम डेव्हिएशन आहे। आता डेव्हिएशन विदाउट डिस्पर्शन आहे, डिस्पर्शन विदाउट डेव्हिएशन आहे। अरे खूप कन्सेप्ट आहेत। येणार आहे ना प्रश्न, तो एकदम इझी येणार, एक क्वेश्चन येणार तो एकदम इझी येणार आहे, पण तुम्हाला डिटेलमध्ये स्टडी करावा लागेल। आता केमचं काय करूया बघा की आपण केमचा अल्केन हा टॉपिक करूया आपण, ठीक आहे। कोणता टॉपिक करायचा आहे, अल्केन। आता लक्ष द्या, केमिस्ट्रीमध्ये कुठल्याही टॉपिकची तयारी करताना ना महत्वाचं काय बघा, त्याचे डेफिनेशन्स। आता समजा अल्कोहोल, फिनॉल, इथर आहे, अल्कोहोलच्या पण डेफिनेशन्स आहेत। बरं, डेफिनेशन नंतर क्लासिफिकेशन, ते पण तुम्हाला या टॉपिकमध्ये पण मिळेल, म्हणजे अल्केनची डेफिनेशन करा, क्लासिफिकेशन करा, ते सॅच्युरेटेड आहे का अनसॅच्युरेटेड असं पण तुम्हाला विचारतील। दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आयसोमेरिझम, तो अतिशय महत्वाचा पॉइंट आहे, मग आयसोमेरिझम करा। युजेस, मग अल्केनचे युजेस तुम्हाला माहिती आहेत ते करा, किंवा 11वीचं पुस्तक उघडा, टॉपिकच्या शेवटी युजेस दिलेले आहेत ते परफेक्ट करा। ओके, मग अल्केन करत असताना सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगू का की आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, रिॲक्शन्स परफेक्ट करायच्या आहेत। मग अल्केनचं जे प्रोडक्शन आहे, समजा इथं लिहितो मी अल्केन, मग अल्केन तयार करण्यासाठी आपण कुणापासून अल्केन तयार करू शकतो, अल्किन पासून, अल्काइन पासून सुद्धा अल्केन तयार होतं, अल्किल हलाइड पासून सुद्धा अल्केन तयार होतं, पण त्याच्या 2 मेथड आहेत। म्हणजे मी काय लक्षात ठेवलं, 4 मेथड आहेत। बरं, अल्कीन असेल किंवा अल्काइन असेल तर त्याचं तुम्ही रिडक्शन करा। बरं, आता यात MCQ काय बघा, कॅटलिस्ट कुठले वापरतात, रेनी निकेल, प्लॅटिनम आणि पॅलाडियम। आता प्लॅटिनम पॅलाडियम कॉस्टली आहे, तेव्हा रेनी निकेलचाच यूज होणार आहे। बरं, रेनी निकेल इज अ अलॉय ऑफ, कशाचं अलॉय चेक करा। बरं, त्यात NaOH पण असतं, हे पण महत्वाचं आहे, लक्षात घ्या। मग त्यात 50% निकेल आणि 50% कुठला मेटल आहे तुम्ही शोधून काढा, म्हणजे हे MCQ आहेत, लक्षात घ्या। लाईन टू लाईन रीड करा, लक्षात घ्या, लाईन टू लाईन रीड करा। बरं,
अल्काईन मध्ये सुद्धा 2 हायड्रोजन ऍड करावं लागतील, ट्वाइस H2, म्हणजे हे सुद्धा कॅटॅलिटिक रिडक्शन आहे. 4 हायड्रोजन 2 इकडे ऍड होतील आणि अल्केन तयार होईल. आता इथं मात्र मी स्टार करतोय. आता आठवण्याचा प्रयत्न करा की अल्किल हलाइड पासून अल्केन तयार करायचं आहे. अल्किल हलाइड पासून काय तयार करायचं सांगा, अल्केन. मग मी इथं लिहिलं सोडियम मेटल. आता बऱ्याच जणांना आठवलं असेल वुड्स रिॲक्शन. कोणती रिॲक्शन सांगा, वुड्स. 11वीच्या पुस्तकात 12च्या पुस्तकापेक्षा डिटेलमध्ये दिलंय वुड्स रिॲक्शन. एक पॅराग्राफ दिलाय ना, अख्खा पॅराग्राफ वाचून काढा. होतं काय बघा, रिॲक्शन टेक प्लेस इन प्रेझेन्स ऑफ ड्राय इथर, सोडियम मेटल. आणि थांबा, 2019 ला हा प्रश्न आला होता, पण थोडासा किचकट होता तो, पण मी आता घेणारच आहे, लक्षात घ्या. बर, ह्याच्यात मिथेन तयार होईल का? नाही, मिथेन तयार होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. पण थांबा, 2019 आणि 18 मध्ये 2 पेपरमध्ये हा क्वेश्चन आला होता. मी जरा एक्सप्लेन करतो, समजून घ्या. बघा, इथिल ब्रोमाइड C2H5Br, सोडियम मेटल. आणि दुसरं होतं एन ब्युटिल ब्रोमाइड. ब्युटिल म्हणजे 4 कार्बन, CH3 CH2 CH2 परत CH2 आणि ब्रोमीन, ब्युटिल ब्रोमाइड, इथिल ब्रोमाइड. आता मला सांगा, याची रिॲक्शन सोडियम मेटल बरोबर झाल्यावर कोणतं अल्केन तयार होऊ शकत नाही असं त्यांनी विचारलं होतं. आता समजून घ्या, इथं कार्बन 2 आहेत आणि इथं कार्बन किती आहेत सांगा, 4. इथं सेल्फ हाच ग्रुप एकमेकावर रिॲक्ट झाला तर जे अल्केन तयार होईल त्यात 2 इथिल ग्रुप असणार आहेत. मग 2 इथिल ग्रुप म्हणजे टोटल कार्बन 4 होणार ना, म्हणजे याचं सेल्फ कपलिंग झालं तर ब्युटेन तयार होईल, 4 कार्बन. आता इथं ऑलरेडी 4 कार्बन आहेत, मग असेच 2 ग्रुप एकत्र आले आणि NABR वेगळं झालं तर ऑक्टेन तयार होईल, 8 कार्बन. आता क्रॉस कपलिंग झालं, यातला एक मॉलिक्यूल आणि हा एक मॉलिक्यूल एकत्र आला, ग्रुप म्हणूया आपण, तर यातले 4 आणि यातले 2, हेक्झेन तयार होईल. बरं, आता तयार काय नाही होणार, इथेन. मग तो ऑप्शन बरोबर आहे, मग इथेन ऑप्शन होता त्याच्यात. म्हणजे प्रश्न कसा विचारला कळालं का, 2 तुम्हाला वेगळे अल्किल हलाइड देतील आणि त्यातलं कुठले कुठले अल्केन तयार होतील किंवा नाही होतील हे तुम्हाला कळायला पाहिजे. सेल्फ झालं की डबल होतंय, याचा अर्थ वुड्स रिॲक्शन मध्ये हायर अल्केन तयार होत आहेत. बरं, सेल्फ कपलिंग झालं की जे ब्युटेन ऑक्टेन ते मेजर प्रोडक्ट असतं आणि हेक्झेन आहे तो मायनर प्रोडक्ट असणार आहे, हेही लक्षात घ्या. मग वुड्स रिॲक्शन तुमच्या लक्षात आलं का? अजून एक क्वेश्चन कसा आला होता बघा बोर्डला, लक्ष द्या. बघा की ट्वाइस N आणि इथं लिहिलं होतं RX, ट्वाइस N RX. समजून घ्या, ट्वाइस N Na आणि इथं काय तयार होईल असं त्यांनी विचारलं होतं. बऱ्याच मुलांना इथं कन्फ्युजन झालं असणार आहे, कारण ही वुड्स रिॲक्शन आहे हेच बऱ्याच जणांना कळणार नाही. पण मी सांगू का, अल्किल हलाइड सोडियम मेटल वुड्स रिॲक्शन लगेच तुम्ही डोक्यात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी काय सांगतोय ते की 4 ऑप्शन मध्ये एकाच ऑप्शन मध्ये फक्त अल्केन लिहिलं होतं, बाकी ठिकाणी अल्कोहोल अमाइन असे ऑप्शन होता रे, म्हणजे विचार करायची गरजच नाहीये. तर करेक्ट ऑप्शन होता N अल्केन. करेक्ट ऑप्शन कुठला होता, N अल्केन. मग समजून घ्या, हा तुम्हाला होमवर्क देतो मी. इथं तर ट्वाइस N आहे, इथं N अल्केन का, थोडासा विचार करा आणि मग तुम्हाला समजलं तर वाटल्यास कमेंटमध्ये कळवा. आणि त्याचं मी हिंट पण देतो. बघा, इथिल ग्रुप सेल्फ ग्रुप 2 आहेत पण अल्केन तयार होतोय 1, ग्रुप 2 आहेत अल्केन 1 तयार होतोय. हिंट तुम्हाला काफी आहे, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो समजून घ्या, मी तुम्हाला फिजिक्समध्ये रे ऑप्टिक्स करायला सांगितलं, 3 व्हिडिओ ऑलरेडी आहेत बघा. तेच अल्केनचा मी व्हिडिओ नाही तयार करणार, पण मी तुम्हाला सांगितलं की रिॲक्शन्स करा, युजेस करा, डेफिनेशन्स करा, सगळं करा. आता सगळ्यात महत्वाचं काय बघा, नेम रिॲक्शन्स मात्र करायच्याच आहेत, नेम रिॲक्शन्स करायच्या आहेत. आता माझा मुलगा 10th मध्ये आहे, त्याचा आज एक पेपर म्हणजे उद्या जो पेपर होता तो आता पुढे गेलाय, 31 तारखेला कळेल की कधी डिक्लेअर करतायत ते, म्हणजे अजून काय फिक्स नाही आहे. मग माझ्या मुलांना आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात केली. मग आम्ही काय केलेत बघा, दोघांचे असे 4 ग्रुप तयार केलेत, 2 ग्रुप तयार केलेत म्हणूया आपण, ज्यात 3-4 मुलं आहेत म्हणूया आपण. मग आम्ही काय करतोय, एकमेकाला नेम रिॲक्शन्स विचारतोय. चला मग स्टीफन्स रिडक्शन एक्सप्लेन कर, वुड्स रिॲक्शन एक्सप्लेन कर. आणि खरोखर असं डिस्कशन केल्यामुळे काय होतंय की आमच्या भरपूर रिॲक्शन्स होतात, पण आम्ही हे रोज करतोय. मग तुम्हाला हे रोज करायचं आहे. बरं, आता मॅथ्समध्ये मी तुम्हाला कुठला टॉपिक करायला सांगतोय बघा, सर्कल. बघा मॅथ्समध्ये तुम्हाला सांगू का, टॉपिक सर्कल करतोय आणि सगळ्यात महत्वाचा अरे पेपर सॉल्व्ह करा. आता एक मला तुमचा डाऊट क्लिअर करायचा एका मुलाचा, कमेंटमध्ये त्यानं कळलं होतं की पहिल्यांदा त्यानं टेस्ट दिली तेव्हा त्याचा स्कोर 72 आला.
नंतर तो टेस्ट देतोय, त्याचा स्कोअर 50 आला, लक्षात घ्या. तुम्ही पण कमेंटमध्ये ती कमेंट वाचली असेल बऱ्याच मुलांनी. मग तो विचारत होता मी सर काय करू आता. बघा त्यानं काय विचारलंय मला की पहिल्यांदा 72 स्कोअर आणि नंतर 50. बाळांनो हे योग्य नाही आहे. याचा अर्थ तुम्हाला सांगू का, तुम्ही तुमचा स्कोअर 50 आहे असंच कन्सिडर करा. लकीली कधी स्कोअर वर येतो कधी खाली असं होत नाही, लक्षात घ्या. आणि माझं पुन्हा सजेशन आहे, मग जेवढं येतं तेवढंच अटेम्प्ट करा. तुम्ही अंदाज पंचे गोळ्या मारल्या आणि त्या बऱ्यापैकी लागल्या तर असं होऊ शकतं ना स्कोअर वाढतोय, किंवा बाय चान्स कसं होईल माहिती आहे का, मग तुम्ही अनालिसिस करा ना. 50 मार्क म्हणजे याचा अर्थ 25 प्रश्न बरोबर आलेत. मग 25 जे चुकलेत ना त्यांचे टॉपिक कुठले आहेत ते बघा. येत होते तरी चुकले, मग ते धोकादायक आहे, सिली मिस्टेक, मग ते टाळा. म्हणजे तुम्ही स्वतःहून स्वतःला अनालिसिस करा. म्हणजे माझं म्हणणं तुम्हाला कळालं का. मी त्याला कमेंटमध्ये रिप्लाय नाही दिला, पण आता व्हिडिओत देतोय. मार्क्स कमी होतात ना, आता उद्या परत एक पेपर द्या. मग बघा तुम्ही चेक करा की कन्सिस्टंटली तुम्ही कुठल्या टॉपिकमध्ये मागाय, ते टॉपिक परफेक्ट करा. बरं, आता मॅथ्समध्ये कुठला टॉपिक करायचा आहे, सर्कल हा कोनिक सेक्शनचा आहे. याचा मात्र मी व्हिडिओ उद्या तयार करतो, म्हणजे थोड्या वेळाने मी तुम्हाला ते अपलोड सुद्धा करेन. कुठला टॉपिक सांगा, सर्कल. ऍक्च्युली कोनिक सेक्शन आहे ना, म्हणजे सर्कल आहे, पॅराबोला आहे, इलिप्स आहे, सगळंच आहे. ओके, पण मी एका वेळेस एक टॉपिक घेणार, लक्षात घ्या. कारण मला माहिती आहे सगळंच जर एकदम दिलं तर काहीच फायदा होणार नाही आहे. मग सोप्या टॉपिकपासून मी सुरुवात करेन, सर्कलचा व्हिडिओ अपलोड करेनच. म्हणजे तुम्ही काय करा बघा, कालची स्ट्रॅटेजी जेव्हा मी अपलोड केली ना, कालची 21 तारखेची, तेव्हा लिंकमध्ये म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक नव्हती दिली, लक्षात घ्या, नंतर ते दिली. आज मात्र मी सगळ्या लिंक म्हणजे ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देतोय तुम्हाला. तुम्ही ओपन करा, बघा आणि अभ्यास करा. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.